ठीक आहे, मस्का लावला बटर मस्त आहे. हे चांगलं आहे. मला वाटतं घाटकोपरमध्ये चीज स्वस्त आहे वाटतं. नमस्ते सर्वांना. नमस्ते. चला आता तुम्हा सर्वांना पण फिरायला नेतोय. सर्वीकडून नमस्ते आला आणि पूर्ण फॅमिलीला आज फिरायला नेतोय. घाटकोपरची खाऊ गल्ली खूप ऐकलं होतं आणि तुम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलेला असेल ऑलरेडी. आता सर्व फॅमिलीला घेऊन जातो. 4 माणसं 4 डिश वेगळ्या प्रकारे ऑर्डर करणार आहे मी आणि कोणकोणती डिश ऑर्डर करणार आहे ते तुम्हाला सर्वांना दिसेल. आणि जर जातोच आहे खाऊ गल्लीला वेगळ्या ठिकाणी तर वेगळं काहीतरी खाऊया सर्वीकडे. नाही तर आपण जाऊन ते मोस्टली 2-3च ऑर्डर करतो, जसं पावभाजी, मसाला डोसा आणि पाणीपुरी. पण तिकडे ह्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळं खाऊया आणि काय खाणार आहे सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. चला आरामात या. आज गाडीला कवर नाही घातलं यांनी. पडदा नाही लावायचा आहे. आम्ही लवकर येऊ. दिलं आहे ना, लवकर येऊ आम्ही, आहे ना. चला गाडी आली. होईल का जागा तिघांना? आई बसलेत ना. यूट्यूबवर आपण खूप व्लॉग्स बघितले ना खाऊ गल्लीला काय कसं. खाऊ गल्लीला जायचं कसं माहिती आहे का? डायरेक्ट गुगल मॅपवर खाऊ गल्ली टाका, जे येणार ते बरोबर येणार आणि त्या लेनलाच पोचाल तुम्ही आणि तिकडेच सर्व खायला आहे व्यवस्थित लाईनीत. आणि काय लाईनीत आहे ते सर्व तुम्हाला दाखवतो, कारण बाकी सर्व दाखवत नव्हते ना कुठे काय काय गोष्टी आहेत ते. फक्त येतात खातात, त्या शॉपचं नाव दाखवतात बस, पण ते किती लांब आहे कुठे आहे ते दाखवत नव्हते. तिकडून किती लांब आहे? 5 मिनिटं, 1.5 किलोमीटर. आता याच्या जवळ आहे. तनिष्क गेला पुढे. ये स्ट्रेट ही दिखा रहा है ना. हे मला वाटतं जे पाठी गेलं ना मम्मी, ते विद्याविहार स्टेशनचा रस्ता होता वाटतं. इकडे पाठी या साईडला बरोबर. आता पुढे पुढे गेल 300 मीटरवर आहे. तुम्हाला दाखवतो ड्रॉप लोकेशन. आपल्याला इकडेच दाखवतो ना कुठेतरी. इकडे काय आलं हे इकडे बघणं. हां बरोबर, मला वाटतं हीच सर्व लाईन आहे वाटतं. हां इधरही दिखा रहा है ना. हां या साईड. हां बघा इकडे आहे ना हे सर्व खाऊ गल्ली. नाही कुठे आलं इकडे काय JyotiRoyal.com सर्व आहे. चला थँक्यू. पहिला कोणता लोकेशन चूज केला माहिती आहे मम्मी? काय नाव तुमचं? दुर्गा. आम्ही कोल्ड पाणीपुरी फेमस आहे ना तुमची. तर बघा हे खाऊ गल्ली आहे सर्व टोटल. एकदम चांगले आहे ना. एक गोष्ट काय आवडली माहिती आहे का? जरा हायजीन आहे. जरा साफ ठेवलंय तुम्ही, व्यवस्थित ठेवलंय एकदम. मला बस पहिल्यापासूनच आहे. पहिल्यापासून. आणि आपली एक प्लेट किती रुपयाला? 40. आपलं मूग बुंदी आहे. काय काय टाकतं बघूया जरा. मूग आणि बुंदी दाखवू शकतो ना? हो ना, या ना दादा. मूग बुंदी मिक्स जैन मन फेमस. आता काय झालं, आम्ही और खा सकते हैं लेकिन अभी और थोड़ा थोड़ा खाने का. नहीं ठीक है. थँक्यू. खा तू खा. खाल्ला. आम्हाला सर्वांना एक्स्ट्रा सुकापुरी दिल्याबद्दल थँक्यू. अरे काय नाही, थँक्यू व्हेरी मच. चला आता नेक्स्ट तुला काय खायचं ते तुम्ही डिसाईड करा. काय करणार आहे? पास्ता आहे. आता इकडे फेमस काय अजून खायला? पास्ता पण आहे चांगला. ते फेमस डोसा तिकडे तिलक रोडला गेला. हो आपला ग्रुप हॉटेल आहे ना, त्याच्या समोर आहे. आता तू पाणीपुरी खाल्लीस ना तेव्हा ते समोर. मग असंच इकडे यायचं चालत. आणि तुम्ही काय बनवता हे? रॉयल कोकोनट. आणि तुमचं नाव? मंगेश. रॉयल कोकोनट. हा
आपण माहिती आहे घरी बनवलेलं मम्मी नारळामध्ये सर्व टाकून बनवतात ती. इकडे बघायचं मम्मी इकडे बघी आहे ते का पाणी काढलं ना पहिलं पाणी काढायचं असतं पहिलं. हे मलाई टाकली का त्याच्यात आता याच्यामध्ये मलाई टाकली. शुगर पावडर पाणी पिलाव पैसे तर बघ इकडे हे आहे बाजूला दाबेली आहे त्या बाजूला ते कुल्हड पिझ्झा काहीतरी आहे हे बघ, हे बघ. बर्फ इधर से लिया है उधर ही रहेगा बदाम काजू ये चालू किती वाजता होतं 4 ते रात्री 12. म्हणजे आपण बरोबर टायमिंगवर आलो आता थोड्या वेळानंतर इकडे गर्दी होणार मग आता संध्याकाळची जसं पुढे म्हणून आम्ही जरा लवकर आलो 7च्या नंतर आता मिक्सरला लावून झालं तुम नहीं लाए काजल आईस्क्रीम तुला आईस्क्रीम खायला नाही द्यायची नाही आईस्क्रीम का हां ही किती रुपयाला आहे 200 रुपये. आवडलं हे काय वॉटरमेलन वॉटरमेलनवरती मग कोकोनट काय कोकोनटचे पीसेस मलाईचे पीसेस मलाईचे पीसेस आणि हे काय ॲपल ॲपल हे वरती केले केळं पण टाकलं आहे बनाना आणि आंबा. ते 3 इडियट्समध्ये जागा आहे ना जगाही नाही आहे प्लेटमध्ये तसं ते ह्याच्यात जागाच नाही आता मँगो त्याच्यावरती क्रीम डिझाईन अशी अशी जल्दी बनाओ ना बापरे 100 रुपये तर काजू बदाममध्येच गेले वाटतं हा. हो बरोबर 200 रुपये बरोबर आहे झालं अरे वा हे छान दिलं त्यांनी स्ट्रॉ पण दिला आहे एकदम व्यवस्थित दिलं आहे पण एका स्टॉलवर 3 माणसं आहेत बघ घ्या बक्षीस घ्या लग्नाचं गिफ्ट घ्या तुला टेस्ट कर पहिले ते वरचे काजू तुला असेच खायला लागतील हात ठेवा ते पडेल आणि त्याचं सर्व ते ज्यूस खाली आहे मेन है ना खावा काय आवडला इकडे बघा आम्ही खाऊन संपवलेलं आहे पहिली खाल्ली पाणीपुरी मग इकडे हे काय आहे रॉयल कोकोनट आता ह्याच्यानंतर आपल्याला इकडे जायचं आहे हां म्हणजे असं दाखवतोय तुम्हाला कसं यायचं आम्हाला कॅबने तिकडे ड्रॉप केलं पाहिजे का नाही आता बघा ही हे नवीन आपण काहीतरी खायला आलो हे नाम क्या इसका कुल्लड पिज्जा केतकीज कुल्हड़ पिज़्ज़ा 100 रुपीज़ हाँ एक बनाओ ना कैसे बनता दिखाओ ये क्या सॅलड पिझ्झाचे सर्व टॉपिंग सर्व ते असतात ते चीज परत ते परत चीज झालं अब इसको कितना टाइम लगेगा 20 मिनट लगेगा 20 मिनटं लागतील याला आता व्हायला लागतो ना गरम व्हायला. पण ते पिझ्झा कसा शिजतो पूर्ण काय बोलताय नाही काय बोलतात हे वाला बघून माणूस पळून जाईल हे बघून हा मग ते गरम आहे ना शेवटी पत्र्याची बट्टी आहे ना ती. ये सब बना के रख रहा है हाँ वो ऑलरेडी बना हुआ रेडी बना के रखते तो आता इकडे काय काय खायचं ना ते सर्व समजतं इकडून इकडे आलो बरोबर आता इकडून पण समोर समोर काय काय दुकान दिसतं ते इकडे काय बनवतात ते मसाला डोसाचं पण आणि फ्रँकीचं पण आहे डोसा आम्ही जे खातो ते तुम्ही खाल्लं पाहिजे असं नाही तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घ्या. हा म्हणून बोललो ना सर्व दुकानं लाईनीतून आहेत बघ खायला आहे. तिकडे वेगळं काहीतरी दुकान आहे सोया चाप तिकडे लिहिलं आहे
ते कसं बनवून ठेवलं तर वेटिंग करायला नको ना. आता त्यांचा गिरायकाचा टाईम होणार. कुठे गेलं हे ना. बनाते हुए दिखाओ हम लोगों को. फ्राइड मोमोज भी और स्टीम्ड भी. वाइट तंदूरी स्टीम हाँ ये डिश कितने रुपए का? 150 150. आणि इकडे कसं यायचं? आपण ते खाल्ले सर्व आयटम कुठे खाल्ले होते? हे स्ट्रेट रोड आहे. सरळ सरळ चालत आहे. ते कपचं कुठे खाल्लं? कपचं खायचं आहे अजून. ते पण तिथेच आहे. 20 मिनिटं लागतील म्हणून पुढे आलो ना आपण. ते तिकडे आहे ना हा. पाणीपुरी आणि काय काय ते एका कोकोनट. लाईनीमध्येच आहे सर्व दुकान. तिकडून जरा पुढे मध्ये गॅपमध्ये काय नाही एवढं. नाही. त्या पुढे मग हा दुकान आहे बरोबर. आणि ह्यांना विचारलं क्या फेमस आहे यहाँ पे? पिझ्झा शॉट और पिज़्ज़ा शॉट्स है, तंदूरी मोमोज, मेल्टेड चीज़, गार्लिक ब्रेड. तू आता काय सांगितलंय? काजलला आणि भाईला माहीत आहे का माहीत नाही. इकडे जी रेसिपी आहे ना, तर मम्मीला जिकडे आम्ही सारे मम्मी इकडे अशी आहे. आम्ही सारे खव्यामध्ये मम्मीला जेव्हा बोलवलं होतं ना, तेव्हा मम्मीने फर्स्ट रेसिपी पिझ्झा शॉटच बनवली होती हा बनवली होती. बरोबर. तिकडे 3 रेसिपी तुम्ही सर्च करा. आम्ही सारे खवय्यामध्ये शुभांगी गिर टाका, मम्मीचा व्हिडिओ येईल बघा. ते ह्यांचं चांगलं काय माहिती आहे का, ह्यांची जे सर्विंग केलं आहे ना त्यांनी ते गाडीमध्ये, ते छान वाटतं. मला वाटतं घाटकोपरमध्ये चीज स्वस्त आहे वाटतं. भरभर के चीज है ना. चालते. जो पण टाकतोय ना एवढं टाकतोय. आगगाडीवरून आले. राजन ते गरम आहे आता. आगगाडीवरून आले. हां आगगाडीवरून आलाय. वा वा वा. चीज मेल्ट होतं सगळं. 150 रुपये तर बघायचे झाले. हा मम्मी हा. मस्त ना काजल. बघायला मजा आहे. जर जास्त जवळ राहिली तर काढा होईल तोड तुझा. असं काहीतरी करा सर्वांनी, तर काहीतरी कस्टमर अट्रॅक्ट होतील ना. गरम नाही आहे. गरम नाही? नाही आहे. त्याच्या आतमध्ये स्टफिंग गरम असणार. जरा आरामात फॅक्टरी. हे बघा घाटकोपर खाऊ गल्लीमध्ये काय माणसाने यायचं, असं काहीतरी वेगळं दिसतं खायला. वेगळं दिसतं खायला. हां तुमच्या दोघांचं नाव? मी पण विशाल, ती पण विशाल. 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 अरे वा विशाल. विशाल. मग विशालच्या दुकानात या हे काय आहे ना म्हणतात? पिझ्झा शॉट. पिझ्झा शॉट्स. खाऊया का? गरम असेल ना? गरम असेल. आतमध्ये स्टफिंग गरम आहे. नाही एवढं नाही असणार. नाही ना. नाही, झालं बरोबर आहे. झालं. खाऊन दाखवतो मी. रोहित. बाई बघा हे ते घे, ते तू घे. गरम आहे. गरम आहे. जास्त गरम तोंडेला काय ना. आम्ही एक पर्सनल रिव्ह्यू देतो. हे झालं ना, बनवलात ना की 2 मिनटं जरा थांबा. हां जास्त भूक लागली तर तोंड भाजायला बोललो. पण चांगलं आहे एकदम. मी खाल्ले बघ, एकदम वेगळं काहीतरी चविष्ट आहे. मी वेट करते अजून. तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. घे आता, झालं असेल थंड. घे. नाही गरम असेल तर. नाही झालं. खावा. नाही खाली पडलं सगळं. अरे घे घे उचलून घे. हे चीज खा. आपण इंडियन आहे, आपण खातो. घे. बघा. 2 मिनिटानंतर खाल्लेलं आहे आम्ही हे. आहे का? गरम. गरम आहे. गरम आहे का? थोडंसं गरम आहे. आता खा. भाईला देतो एक. नेक्स्ट स्पेशल आयटम काय आहे? तंदुरी मोमोज घ्या. चीज कॉर्न तंदुरी मोमोज. हां बनवा ना. हां खावा भाई, गरम होतं ना. आणि ते चीज कॉर्न तंदुरी मोमोज कितीला? 190. म्हणजे इकडे आला तर बरोबर 350 रुपये घेऊन या. बरोबर ना. छान आहे. ठीक आहे बरोबर. पनीर टिक्का.
कितने का आता है? 150. ते बघा. आणि इकडे बघ ह्यांनी बाजूला काय लावलं आहे बघा. आपल्याला असं वाटतं चिकन आहे ना, ते चिकन नाही, पनीर लावलं आहे बघ. म्हणजे व्हेजिटेरियनसाठी चांगलं आहे. हे तंदुरी मोमोज ना. आणि किती पीस असतात त्याच्यात? 6 पीस. बघितलं मी ते. दिसलं का नाही दिसलं? दिसलं. 40 में जैन शेजवान ठीक आहे. मस्त लावलं. बटर बापरे, 50 रुपये तर आगीमध्येच घालवलं त्यांनी. है ना. जैन शेजवान. ये देख के अट्रैक्ट हो जाएंगे कोई भी, है ना. ना बाहेर तो तळतो. तुमचा व्हिडिओ 2-3 दिवसांनी येईल. नाही तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा इथं. ठीक आहे. मायोनीज. ते मायनीस आहे, तंदुरी मायनीस आणि ग्रीन चटणी आणि लाल चटणी. लाल चटणी असते. हे किती? 190. 5 मिनिट लागेल. 5 मिनिट. घ्या मम्मी. हे बघ, न खाणारे माणसं पहिले उचलायला लागले खायला. हा गरम आहे. हे बाई 4 प्रकारचे चटण्या आहेत. एक हिरवी, एक लाल आणि मायोनीज. ही काय तंदुरी आहे, लाल चटणी, हिरवी चटणी. गरम आहे. पण टेस्टी आहे. गरम आहे पण टेस्टी आहे. गरम आहे आणि टेस्टी आहे. काजल खा. तुझ्या आतमध्ये काय टाकू? स्टफिंग ते सर्व असते ना, गोबीची भाजी वगैरे. गरम आहे बघ. वाफ निघते बाजूने बघ. गरम आहे. गरम आहे ना काजल. ऑर्डर देऊन 5 मिनटं थांबायला लागेल, त्यानंतर खायचं. तुम्हाला जरा कॉस्टली वाटेल, पण त्याप्रमाणे वस्तू पण तशी आहे. हा एकदम मस्त. बरोबर ना काजल. हो. त्याच्यात स्टफिंग बिफिंग एकदम सुंदर आहे बघ. स्टफिंग पण आतली छान आहे. ये दोनों अच्छा था. हे दोन टाका हा पूर्ण खाऊ. भाई आमच्या खायला एक नंबर आहे. मग पाठी पुढे नाही. खाऊन टाका. आमचा राहिलेला खायला आलो. तिकडे 20 मिनटं होतात ना खाऊन. ह्याच्याकडे ऑर्डर पहिली द्यायची आणि नंतर दुसरीकडे जायचं है ना. पहिला ऑर्डर इधर देणे का. चालू किया. बापरे गरम आहे. ते पण खायला. हा सर्व मम्मी पावसाची सर्वीकडे आगत लागते. बॉईल झालं.
त्याला 3 कप्समध्ये दिलं कारण गरम आहे ना ते. जरा वेळ थांबायला लागेल का वरती गरम आहे बघ. तुम्ही कोणती पण वस्तू घ्याल ना एकदम गरम गरम आहे. घ्यायच्या अगोदर 20 मिनिटात घेतल्यानंतर पण 10 मिनिटात थांबायला पाहिजे. कसं गरम आहे ना हे सर्व. घ्यायचं आणि 5-5 मिनिटं बसायचं. एक खाऊन माझा थंड झाला आहे. खाऊन दाखवूया. तो वरतून असं गरम वाटतं. एकदम छान आहे. 100 रुपये वर्थ आहेत. तुम्ही येऊन इकडे खावा. काहीतरी वेगळं असं परत कुठे असं बघायला मिळतं असं वेगळं. हो ना. है ना. टेस्टी एकदम चांगलं आहे. खाऊन बघ. हा चमचा घे. पनीर आलं तुझ्यात. जरा फूक मारत मारत खावा. छान आहे. ही अशी डिश आहे जी लास्टच्या घासपर्यंत गरम असते. लास्टच्या घासपर्यंत गरम असते ना. कुल्लड हवा तर फेकायचं नाही तर घरी न्यायचं. सगळं खावा. ग्लास पण खायचा आहे. आता आपण तिकडे काय खाल्लं होतं ते मोमोज आणि पिझ्झा शॉट. तर तिकडून असं आलं की इकडे काय खायला आलो आम्ही. हे चोकोफाईट नाव आहे का त्याचं. चॉकलेट पाणीपुरी बोलली तरी चालते ना. तर आपली ही चॉकलेट तुम्ही काय म्हणता याला. चोकोफाईट बनवून दाखव. रेसिपीला साहित्य दाखवतो मग काय काय. पहिला सर्वात आधी तुझं नाव सांग. काय. जय रेवाले. आणि एक ह्याला काय म्हणतात. याला चॉकलेटची पुरी म्हणतात. हे आपल्या याच्यामध्ये चॉकलेटमध्ये डीप केलेली असते आणि ओव्हनमध्ये ठेवली आहे ना. हां ओव्हनमध्ये ठेवून एकदम क्रंची होते. ओरिओ. हा हे ओरिओ बिस्किट. ओरिओ एक किटकॅट आहे ना. हा एक किटकॅट. त्याच्यावरती काय किटकॅट. किटकॅट उभे ठेवणार. हां प्रेझेंटेशनसाठी. झाली रेडी. चला एक खावा. मम्मीला एक बरं. गरम नाही ना काय. एक गरम नाही थंड आहे सर्व. भाई एक भाई घ्या. ते किटकॅट खा तू. चांगला आहे हा. भाईला द्या तू एका. भाई घ्या एक. अब अपन हा मागवला है. ये आपका स्पेशल वाला है. हे कितवा आयटम आहे. 7वा. भाई अजून चावतात आहे. अच्छा इसके नीचे वो क्या था. और बर्फ़ था. बर्फ़ के ऊपर कलर था. कलर के ऊपर मलाई आया. अच्छा बर्फ कलर मलाई. हाँ और ये आइटम डालेगा देखो. चिकन. ये क्या है. वो है ड्राई फ्रूट. सबसे पहले बर्फ था ना वो पूरा. हाँ पूरा बर्फ़. आणि हे ह्याचं लोकेशन कुठे आहे. आपण तिकडे खाल्लं ते चॉकलेट पाणीपुरी त्यासमोर. बस दोही बस. नाही एक दे दो और भाई एक. खाऊन बघा. फोटो काढला. बरफ आहे. बरोबर आहे. गोला आहे ना शेवटी तो वाटणार नाही आता खाताना. बंद झालं.
तुला काय वाटलं? काय वाटलं ते? पण मस्त आहे, चांगलं आहे ना? छान आहे. ताज्याला बर्फ लय आवडतो. सगळ्यात मस्त आहे. हे चांगलं आहे. हा. पसंद आहे उनको? हाँ, अच्छा. ये हमारा रनिंग बोल रहा है. म्हणजे त्यांना विचारलं येऊन काय चालतं तर हे स्वतः बोले बादशाही 150 वाला चलता. ये डिलक्स स्पेशल आइसक्रीम मतलब क्या रहता है? बर्फ के अंदर जो गोला था ना उसके अंदर आइसक्रीम आएगा. उसके अंदर आइसक्रीम क्वान्टिटी ज़्यादा है ऐसा आएगा. क्वांटिटी ज़्यादा रहेगा ना? पहिले त्या बोलत होते नाही खाणार, आता कशी खाताय? सर्वात जास्त खाऊ गलीमध्ये कोणी एन्जॉय केला असेल तर भाईने केला असेल. हो खाताय बघा. बघ, खातात बघ कसे आहे. लहानपणाची आठवण झाली त्यांना. संपलं पण. तू कांजूरमार्ग जाणार, विक्रोली जाणार काय? किती माणसं आहेत तुम्ही? 4 माणसं. 4 माणसं नाही आहेत, 3 माणसं आहेत. भाई आवडलं तुम्हाला का? खाऊ गल्ली आवडली? सीधे चला ना. Turn This left day? onto 98th Road, Erster Navpai Road, then turn right onto Navpai Naber Lane. घरामध्ये खाली बघून मी मला आता खाऊ गल्लीतला आम्ही सर्व खाऊन आलेलो आहे. कुठे दिल? कुठे भाई दिलू? चला या आरामात या. खाऊन माणसं दमले. तर इथं बघा आम्ही खाऊ गल्ली एक्सप्लोर करून आलो आणि मस्त एन्जॉय केला. आणि ही घाटकोपर ईस्टमध्ये खाऊ गल्ली होती. लोकेशन मॅपमध्ये टाका खाऊ गल्ली, घाटकोपरची खाऊ गल्ली, बरोबर लोकेशनवर बरोबर उतराल. आणि तुम्हाला दाखवलं ना मी राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला कुठे पण ती गल्ली लागते, समोर तुम्हाला सर्व दाखवलं. पहिला मी चला आता कॅल्क्युलेशन आपण करूया. ठीक आहे, सुरुवात म्हणजे तुम्हाला पण माहिती पडेल. आमच्या जागेवरून तिकडे जायला 300 रुपये लागले, यायला 300 रुपये लागले. ते ट्रान्सपोर्ट तुमच्यावरती. आता तुम्हाला किती लागतात आणि काय लागतात. आता म्हणजे तुम्हाला एक रिकॅप देतो. सुरुवातीला आम्ही खाल्ली पाणीपुरी, ती 40 रुपये प्लेट होती. 2 पाणीपुरी खाल्ल्या तर 80 रुपये झाले, बरोबर. नंतर आपण ते कोकोनटचं ते रॉयल कोकोनट त्याचं नाव होतं ना काहीतरी, आम्ही सर्व तुम्हाला लोकेशन्स दाखवले. तर ते 150ला पडलं, झालं 230. त्यानंतर आपण काय खाल्लं? कुल्लड, ती केतकीच कुल्लड पिझ्झा 100 रुपीज. नंतर मग आपण पिझ्झा शॉट खाल्ले. पिझ्झा शॉट 150 रुपीजचे 6 होते. आणि आतापर्यंत तुम्ही टेस्ट विचाराल, पाणीपुरी पण छान, ते कोकोनटचं पण छान, कुल्लड पिझ्झा पण छान, एकदम गरम गरम सर्व वस्तू. हां सर्व ते. नंतर मग आपण खाल्ले फ्राय मोमोज आपल्याला पडले 190 रुपीज. ठीक आहे. नंतर आपण खाल्ली चॉकलेट पाणीपुरी, ती आपल्याला 90 रुपयाला झाली. आणि लास्टला आपण खाल्ला तो मलाईवाला गोळा काहीतरी, ती 150 रुपीज. तर आमचे टोटल झाले 910 रुपये. ठीक आहे, 910 रुपये. एक नंबर होता, एकदम मस्त. गोळा पण छान होता, ती पाणीपुरी पण वेगळा आयटम होते काहीतरी. तुम्हाला रेसिपी तर दिसलीच असेल. पुरी घेतली, पुरी काय केली होती त्यांनी, ते चॉकलेटमध्ये डिप केली होती आणि ओव्हनमध्ये ठेवली होती. लक्षात ठेवा, नॉर्मल पुरी चॉकलेटमध्ये डिप करून ओव्हनमध्ये ठेवायची, कारण ती वितळणार नाही. त्यानंतर मग त्यांनी सर्व साहित्य टाकले. ते मोमोज पण एकदम छान, पण सर्व गरम गरम आयटम. तोंड भाजण्याची शक्यता जास्त असते, तिकडे घाई करू नका. कुल्हड पिझ्झा पण खूप गरम होता. हां, एक व्हरायटी वेगळं बघायचं म्हणून तिकडे गेलो आणि आम्हाला दिसलं ते सर्व. आणि आम्ही हे सर्व प्लॅन करूनच गेलो होतो, म्हणून हे ऑलरेडी प्लॅन्ड व्हिडिओ तुमच्या समोर आलेला आहे. तुम्ही तसं केलं, नंतर आम्ही गेलो. हां, आम्ही खूप यूट्यूबवरती पण बघितलं, पण प्रत्येकाने काय ना काय असं थोडं दाखवलं होतं. तिकडे WTC वर्ल्ड ट्रेड सेंटरचा ते पास्ता पण आहे. तिकडे मसाला डोसा पण आहे, पावभाजी पण फेमस आहे तिकडच्या रेस्टॉरंटची. तिकडे मसाला डोसा आहे जे मंचुरियन फ्लेवरमध्ये आहे, पण आमचं आता झालं ओव्हर. तिकडे एक तुम्हाला टिप देईल, गेलात तर एकटा गेला तर 1-2 वस्तूच खाऊन येणार, तुम्हाला व्हरायटी खाणं येणार. पण गेलात ना तर 3 जण जावा, म्हणजे 3 पेक्षा जास्त पुन्हा फॅमिली फ्रेंड्स. उलट जेवढे जास्त जाल आणि जेवढे शेअरिंग मध्ये खाल तेवढं तुम्हाला व्हरायटी टेस्ट करता येईल.
आता इकडे 910 रुपये झाले, पण ते एकट्याचे नाही झाले, चौघांचे झाले. त्याच्यामध्ये आम्ही गोळा किती प्रकार खाल्ले? 7 प्रकार खाल्ले बरोबर. तर त्याप्रमाणे एक बोलतात ना, एक पार्टी पण झाली घरातली आणि थोडंसं काहीतरी एक्सप्लोर पण करता आलं. खायला मिळालं. ट्रान्सपोर्ट ते तुमचे, तुम्ही ट्रेननी येताय, बसनी येताय, काय चालत येतं जवळ असाल तर तुमचं. आणि 4 वाजता स्टॉल चालू होतात ना तिकडे. हां, टायमिंग तुम्हाला 4 ते रात्री ते 12 पर्यंत आपल्याला बोलले बरोबर. आपण बरोबर 4:30ला काय 5ला पोहोचलो होतो तिकडे आणि घरी बघा 7:30 पर्यंत आम्ही घरी आलो. तर कसं वाटलं भाई तुम्हाला? चांगलं वाटलं ना? आणि जरा लवकरच 4:30-5 पर्यंत. नंतर खूप गर्दी होते, जसं जसं लेट होतो ना, संध्याकाळ होते ना, खूप गर्दी होते तिकडे. आरामात असं मस्त एन्जॉय करून खायचं. जरा लवकर मेहरबानी केली, आज पाऊस नाही होता. हो, पाऊस नव्हता आज. आणि फूड एकदम चांगलं आहे, टेस्टमध्ये कोणताच आणि असं तुम्हाला तर रेट मी सांगितले 50, 40 रुपये, 30 रुपये घेऊन तिकडे काहीच नाही होणार तुम्हाला. चांगले एका माणसाला 300-400 रुपये कॉन्ट्रो करून तुम्हाला तर जायला लागेल तिकडे. एकदम छान आहे, चव चांगली आहे. आणि आम्ही तर एवढेच डिशेस खाल्ले, ह्याच्या ऐवजी पण बरंच काय काय आहे. खूप आहे तिकडे, खूप आहेत. आता एकदा तुम्ही लाईनीत त्या घुसलात ना, इकडे काय, इकडे खाऊ का, तिकडे खाऊ, तिकडे खाऊ का, इकडे खाऊ, असं होतं. आणि प्रत्येकाने काय ना काय वेगवेगळं उघडलेलं आहे. पण जेवढं काय फेमस होतं, जेवढं काय टेम्पटिंग होतं ते आम्ही दाखवायचं ट्राय केलं. ते तुम्हाला पण आवडलं असेल. आणि असे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत राहू. पण तुमचं एक काम आहे की तुम्ही व्हिडिओ शेअर केला पाहिजे. फर्स्ट व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, व्हॉट्सअपमध्ये तुमच्या रिलेटिव्सला व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. आणि काही तुमच्या अजून सबस्क्राईब, मेन तुम्ही सबस्क्राईब करा, तर तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. आणि आम्ही तसं तुम्हाला प्रॉमिस केलेलं वेगवेगळे कंटेंट वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आम्ही तुम्हाला दाखवायचा ट्राय करू. आणि तुम्हाला पण हे सर्व नक्कीच आवडेल. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. बाय बाय. बाय बाय. बाय.